यानंतर हळद कुंड बांधण्याचा विधी होतो, ज्या विधीमध्ये मुला मुलीला मधोमध उभा करून बाजूला 4 व्यक्ती उभे राहतात आणि त्यांच्या हातामध्ये तो दोरा दिला जातो. त्या दोऱ्याचा आपण मॅक्रो शॉट कॅप्चर करू शकतो आणि तसाच वाईड अँगल मध्ये सुद्धा आपण एक स्लाइडिंग शॉट घेऊ शकतो. हे सगळे शॉट घेतल्याच्या नंतर एक अँगल मुलीच्या पाठून आणि एक मुलाच्या पाठून असा एक अँगल घेता येतो आणि त्याच्यामध्ये आपल्याला त्यांच्या कॅन्डिड मुवमेंट कॅप्चर करता येतात. ह्यानंतरचा विधी आहे कन्यादान. हा विधी अत्यंत महत्वाचा आहे आणि ह्या विधीमध्ये फार इमोशन्स लपलेले असतात आणि ते आपल्याला कॅप्चर करायचेच असतात आणि आपण ते करायलाच हवेत. ह्यासाठी आपण अथांग प्रयत्न करायला हवेत. ह्या शॉटची मजा अशी आहे की ह्या शॉटमध्ये मुलीचे आई वडील हे मुलाच्या हातामध्ये मुलीचा हात देतात. तेव्हा हात हातामध्ये देताना एक आपल्याला मॅक्रो शॉट मिळतो, तो अत्यंत फार महत्वाचा असतो. त्यासोबत आपण मुला मुलीचे किंवा मुलीचे आणि मुलीच्या आईचे पाणावलेले डोळे हे आपण मॅक्रो शॉट किंवा एकमेकांच्या पाठीमागून जो अँगल घेतले जातात असे शॉट आपण कॅप्चर करू शकतो. या विधीमध्ये मुला आणि मुलीच्या हातावर मुलीचे आई वडील हे पाणी वाहतात आणि जे एका कुंडामध्ये कॅप्चर केलं जातं, तेव्हा आपण ते पडताना पाणी असं कॅप्चर करू शकतो.